आमदार नितेश राणे पुरस्कृत जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस आयोजित 5,55,555 रुपयांच्या कोकणातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार जिल्हावासियांना 19 ऑगस्ट रोजी अनुभवता येणार आहे। कणकवली येथील SM हायस्कूलच्या पटांगणावर सायंकाळी 5 वाजल्यापासून डीजेच्या आणि ऑर्केस्ट्राच्या तालावर हा थरार अनुभवता येणार आहे। आमदार माननीय नितेश राणे पुरस्कृत आणि सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस आयोजित अशी संयुक्त भव्य अशी दहीहंडी 5,55,555 रुपयाची या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे। आणि त्याचं आयोजन शनिवार दिनांक 19ला या ठिकाणी SM हायस्कूलच्या भव्य अशा पटांगणावर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे। आणि या दहीहंडीच्या निमित्ताने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब, माजी खासदार सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय आमदार नितेश राणे, सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय दत्ता सामंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय सतीश सावंत, त्याचबरोबर संपूर्ण जिल्हा परिषदेतील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी या दहीहंडीला उपस्थित राहणार आहेत। त्याचबरोबर नामवंत असे मराठी फिल्म सिटीतील कलाकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत। त्याचबरोबर मुंबईतील नामांकित ऑर्केस्ट्रा लोकांचं एंटरटेनमेंट करण्यासाठी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे। त्याचबरोबर या दहीहंडीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं, मुंबईतनं या ठिकाणी दहीहंडी पथकं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत। आणि खास करून यावर्षी महिला पथकांसाठी या ठिकाणी 4 थरासाठी 5,000 रुपये, 5 थरासाठी 15,000 रुपये आणि 6 थरासाठी 20,000 रुपये असे आकर्षित बक्षिसं या ठिकाणी महिलांसाठी ठेवण्यात आलेले आहेत। त्याचबरोबर पुरुषांच्या दहीहंडीसाठी वेगवेगळी अशी आकर्षक बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत। मी या आपल्या माध्यमातून संपूर्ण जिल्हावासियांना आवाहन करेन की आपण शनिवारी 19 तारीखला 5 ते 10 या वेळेत SM हायस्कूलवर उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाचा आनंद घ्यावा असं मी या ठिकाणी आपल्याला सन्माननीय आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून आपल्याला